तर याच्यामध्ये बघा हे स्टिकर्स आहेत. एक 300 मीटरपर्यंत हा यूज होऊ शकतो, म्हणजे वाईड रेंज आहे आणि मस्त कॉम्पॅक्ट आहे, कॅरी करू शकतो तुम्ही हा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलवरती ज्याचं नाव आहे जस्ट बॅकपॅक अँड एक्सप्लोर प्रदीप. मित्रांनो, आजचा व्हिडिओ हा स्पेशल असणार आहे, इन्फॉर्मेटिव्ह असणार आहे. तर आज जो आपल्या व्हिडिओचा जो थंबनेल आणि टायटलवरून तुम्हाला समजत असेल, आपण परचेस केलेला आहे हे होलियांचा लार्क M2 माईक. तर त्याच्यात आपण अनबॉक्सिंग करणार आहोत. त्याचं इनडोअर आणि आउटडोअर हे आपण दोन्ही याचा आवाज ऐकणार आहोत. तर सुरू करूया आपण या व्हिडिओला. हो का मित्रांनो, होलँड लार्क M2 आपण परचेस केलेला आहे. कुरिअरने आजच मिळाला आहे. डिझाईन इन्फो या वेबसाईटवरनं आपण परचेस केलेला आहे. तर त्याच्यात आपण आता अनबॉक्सिंग करणार आहोत. तर चला बघूया त्याच्यामध्ये काय काय त्याच्यामध्ये क्वांटिटी आहे ते आपण बघूया. तर हे बघा मित्रांनो, आता आपण अनबॉक्सिंग करूया. हा बघा होलँडचा लार्क M2. तर ह्याच्यामध्ये हे घेण्याचं कारण असं आहे की ह्याच्यामध्ये आपल्याला दोन माईक भेटतील आणि आयफोन आणि आपला अँड्रॉइड आणि कॅमेऱ्यासाठी पण रिसिव्हर्स आहे. तर ते हा कॉम्बो बॅग आहे होलँडचा लार्क M2. ॲमेझॉनवर हा 12,000चा होता आणि डिझाईन इन्फोवरनं मला हा 10,000चा पडला. काय आहे? आता आपण हे ओपन करूया. तर याच्यामध्ये बघा हे स्टिकर्स आहेत. ओके, ठीक आहे. ठेवूया आपण बाजूला. नंतर हे वाव, ही जी फिलिंग आहे ना जबरदस्त वाटते. तर याच्यामध्ये हा केस आहे बघा, चार्जिंग केस आहे हा. तर ह्याच्यामध्ये दोन माइक्स आहेत आणि हे मॅग्नेटिकली कनेक्ट होतात. ते बघा मॅग्नेट आहे. तर हे शर्टाच्या टी शर्टला असं मॅग्नेटिकली तर आपण लावू शकतो. असं दोन दिले आहेत. तर दोन पर्सनला आपण ॲट अ टाइम कनेक्ट करू शकतो, व्हॉइस ऐकू शकतो. हा जो आहे रिसिव्हर हा अँड्रॉइडला लागतो, सी टाईप रिसिव्हर आहे. हा जो आहे हा लाइटनिंग रिसिव्हर आहे, आयफोनला लागतो. आणि हा जो आहे तो कॅमेराचा रिसिव्हर आहे. तर हे काय मिळतं या बॉक्समध्ये, माईक अँड रिसिव्हर्स. ते हे कॉम्बो बॉक्समध्ये हे मिळतं, माईक अँड रिसिव्हर. अजून या बॉक्समध्ये पाऊच येतो, एक नंबर आहे. हा बघा, ब्रँडिंग केल्याची होलँडची. हे गळ्यात असं लावून आपण माईक असं आपण मॅग्नेटिकली लावू शकतो. डोर आहे तसं. म्हणजे तुम्ही मॅग्नेटिकली पण इथं अटॅच करू शकता किंवा हे असं गळ्यात घालू शकता. दोन आहेत.
आणि चार्जिंग केबल आहे या केससाठी C Type to A. आणि हा कॅमेरासाठी कनेक्ट करण्यासाठी रिसिव्हरला. असं लावायचं आणि कॅमेराला लावायचं. सर्व काय दिलेलं आहे याच्यामध्ये. तर आता हे आपण लावून त्याचा व्हॉइस चेक करूया. नॉईज कॅन्सलेशन पण आपल्याला बघायचं आहे. तर मित्रांनो, आपण 3-4 महिन्यापासून आपण व्हिडिओ बनवत आहे. तर आपल्या व्हॉइस क्वालिटी पण चांगली आपल्या इम्प्रूव्ह करायसाठी तर त्यासाठी आपण हा परचेस केलेला आहे हॉलीलँडचा लार्क M2 कॉम्बो पॅक. हा मित्रांनो, हॉलीलँडचा माईक. आता आपण हे अँड्रॉइडला आपल्या रिसिव्हरला कनेक्ट करूया. तर हा येल्लो नॉब आहे इथे, येल्लो बटन आहे इकडे. तर ते प्रेस करूया, मग ग्रीन होईल. हा बघा करून झालं. तर बघा आता नॉईज कॅन्सलेशन आपलं स्टार्ट झालेलं आहे. तर कसं वाटलं आवाज नक्की कमेंट करा. नंतर आपण आउटडोअर शूटिंग पण करणार आहोत. आउटडोअरला पण हा पण टेस्ट करणार आहोत. तर तिकडे नॉईज कॅन्सलेशन किती इफेक्टिव्ह आहे तर ते आपण पाहणार आहोत. बघा मित्रांनो, आपण आलेलो आता आउटडोअरला. तर इथे आपण नॉईज कॅन्सलेशन चेक करूया कसं काय इथे वर्क करतं. तर आता आजूबाजूला पूर्ण इथे गाड्या चालू आहेत. हे बघा माझ्या पाठीमागे. तर आता हा मी हॉलीलँडचा माईक आणि रिसिव्हर अटॅच केलेला आहे, कनेक्ट केलेला आहे आपल्या मोबाईलला. तर आता आपण ॲक्टिवेट करूया नॉईज कॅन्सलेशन. तर बघा ॲक्टिवेट झालं आहे आणि बघा पाठीमागचा पूर्ण आवाज तुम्हाला आवाज ऐकू येणार नाही. तर आता तुम्हाला नॉईज कॅन्सलेशन ॲक्टिवेट करून दाखवलेलं आहे. तर आणि याची रेंज जी आहे आपल्या माईकची रेंज ही 300 मीटर म्हणजेच 1000 फूटपर्यंत आपण नॉईज कॅन्सलेशन ॲक्टिवेट करू शकतो. तर एक आपण डेमो बघूया. हां तर मित्रांनो बघा, आता मी जवळपास 1 मीटरपर्यंत आहे लांब आपल्या कॅमेऱ्यापासून, मोबाईलपासून. तर तुम्हाला आता आवाज ऐकू येत असेल. बघा नॉईज कॅन्सलेशन ऑन आहे, ग्रीन आहे ना इथे. तर आता नॉईज कॅन्सलेशन ऑन आहे, ग्रीन आहे आपल्या इथे, ग्रीन स्टेबल आहे. आता आपण थोडं लांब जाऊन याचा आवाज ऐकूया, तो कशी रेंज यायची. बघा प्रॉपर आवाज येत असेल. नॉईज कॅन्सलेशन पूर्ण ॲक्टिवेट आहे आपला. आणि हा बघा जवळपास 10 मीटरपर्यंत आपण लांब गेलेलो आहे. हे बघा नॉईज कॅन्सलेशन पूर्ण आता आपला ॲक्टिवेट आहे आणि आवाज पूर्ण गेलेला आहे. बॅकग्राऊंडचा नॉईज पूर्ण कमी झालेला आहे. गाड्या बघा इथून आजूबाजून चाललेले आहे, तर त्याचा आवाज पूर्ण कमी झालेला आहे. एक 300 मीटरपर्यंत हा यूज होऊ शकतो. म्हणजे वाईड रेंज आहे आणि मस्त कॉम्पॅक्ट आहे, कॅरी करू शकतो तुम्ही हा. तर ट्रॅव्हलिंगला बरा पडतो हा. जास्तीत जास्त 2 युजर आपण यूज करू शकतो. तर हे बरं पडतं. आणि मित्रांनो, आता आपल्याला हा एक मोस्ट इम्पॉर्टंट फीचर आपल्याला बघायचा आहे. तर हा जो आपण माईक आणि रिसिव्हर आपण आता मोबाईलला कनेक्ट केलेला आहे. तर ह्याच्यामध्ये जो माईक आहे आणि येल्लो बटन आहे, तर डबल टॅप केला हा ऑटोमॅटिकली ऑन ऑफ होतो व्हिडिओ. तर बघा व्हिडिओ ऑन झालेला आहे. हा चांगला फीचर आहे याच्यामध्ये. तर लांबून किंवा दूर डिस्टन्सवरून हा आपण व्हिडिओ ऑन ऑफ करू शकतो. हा चांगला फीचर आहे याच्यामध्ये. आता मी ऑफ करून दाखवतो व्हिडिओ. हा बघा ऑफ झाला. हा मस्त फीचर आहे. तर आपण लांबून हा शूटिंग करू शकतो. तर मित्रांनो, एक वेगळा पण असा प्रयत्न केलेला आहे. टेक प्रोडक्ट आपण याच्यामध्ये अनुभवलेला आहे, एक्सप्लोर केलेला आहे. खूप काही गोष्टी याच्यामध्ये आपण सांगितलं आहे. इंडोर आउटडोर आपण याचे फीचर्स सांगितलेले आहेत. आणि एक डबल टॅप करून ह्याला आपण व्हिडिओ आपण ऑन ऑफ करू शकतो दूर डिस्टन्सवर राहून. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा. आणि तुम्हाला असेच व्हिडिओ आवडतील का हे पण सांगा. तर या चॅनलला सबस्क्राईब करा
भेटू असं पुन्हा एक नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत कीप एक्सप्लोरिंग. बाय.